तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे. साहित्याची तयारी: रेझर लॅपटॉप, नवीन बॅटरी, स्क्रूड्रायव्हर, फ्लॅट आणि फिलिप्स, प्लास्टिक स्पॅटुला, व्हिडिओ गाईड, सुरक्षा चष्मा. लॅपटॉप बंद करा. सर्व वीज कनेक्शन आणि बाह्य उपकरणे काढा. लॅपटॉप बंद करून 5 मिनिटे थांबा. बॅटरी कव्हर काढा. स्क्रूड्रायव्हरचा वापर करून बॅटरी कव्हरच्या स्क्रू काढा. प्लास्टिक स्पॅटुला वापरून कव्हर हळूवारपणे उघडा. जुनी बॅटरी काढा. बॅटरीच्या कनेक्टरवरून कनेक्शन काढा. स्क्रू काढून जुनी बॅटरी उचला. नवीन बॅटरी बसवा. नवीन बॅटरी योग्य पद्धतीने ठेवा. कनेक्टर पुन्हा जोडा. कव्हर पुन्हा लावा. बॅटरी कव्हर योग्यरित्या ठेवा. सर्व स्क्रू पुन्हा ठोकून कडा चांगल्या प्रकारे बंद करा. लॅपटॉप चालू करा. सर्व कनेक्शन पुन्हा जोडा आणि लॅपटॉप चालू करा. मोफत निदान सेवा: जर तुम्हाला बॅटरी बदलण्यात अडचण येत असेल तर आमच्या मोफत निदान सेवेसाठी संपर्क करा. आमच्या तज्ज्ञांनी तुम्हाला मार्गदर्शन केले. पिकअप सेवा: तुम्हाला लॅपटॉप दुरुस्त करण्यासाठी पिकअप सेवा हवी असल्यास आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुमच्या घरातून लॅपटॉप उचलून दुरुस्ती करतो. किंमत कोट: बॅटरी बदलण्याची किंमत साधारणतः 3000 रुपये ते 5000 रुपये पर्यंत असते. यामध्ये पिकअप सेवा आणि दुरुस्तीचा खर्च समाविष्ट आहे. तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे.